फक्त हा उपाय करा आणि अपचनाच्या समस्या, बीपीचे त्रास, डिप्रेशन, शांत झोप न लागणे, तोंडाची दुर्गंधी या सर्व समस्यांपासून लगेच सुटका। नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चैनल मध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी शरीरातील बऱ्याच समस्या चुटकी सरशी नायशा करणारा असा खूपच सुंदर आणि बहुगुणी घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने तुमचे ब्लड प्रेशर, पचन, आळस, अनिद्रा व डिप्रेशन हे पूर्णपणे निघून जाण्यास मदत होणार आहे। याबरोबरच तुमची स्मरणशक्ती देखील या उपायाने भरपूर वाढण्यास मदत होईल आणि या उपायाने तुमची तोंडाची दुर्गंधी देखील नाहीशी होण्यास मदत होणार आहे। म्हणजेच हा उपाय तुम्हाला माउथ फ्रेशनर करता देखील वापरता येईल। यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी वेलची, हिरवे वेलदोडे। हिरवे वेलदोडे हे आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे। या वेलदोड्यांमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर, झिंक, पोटॅशियम याबरोबरच यामध्ये आयन, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी याची मात्रा भरपूर प्रमाणात असते। म्हणूनच हे आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त असे मानले गेले आहे। दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत आणि या थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहेत आणि एक ग्लास पाणी कोमट करून घ्यायचे आहे आणि आपण जी पावडर केली आहे ती यात टाकून द्यायची आहे। मित्रमैत्रिणींनो, आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या घरगुती नॅचरल उपायांनी आपल्या आरोग्याबरोबर सौंदर्य देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे। आणि जे पाणी आपण गरम करून घेतले आहे ते यात टाकायचे आहे आणि हे असेच अर्धा तास झाकून ठेवायचे आहे। याप्रमाणे अर्धा तास हे असेच राहू द्यायचे आहे। अर्धा तासानंतर हे काढून घ्यायचे आहे आणि रात्री झोपताना हे पाणी पिऊन घ्यायचे आहे। असे जर तुम्ही करत गेलात तर तुमचे माउथ फ्रेश राहील, बीपीचा त्रास होणार नाही, अनिद्रेचा काही त्रास असेल तो देखील निघून जाण्यास मदत होईल आणि पचनशक्ती देखील तुमची वाढण्यास मदत होणार आहे आणि यामुळे तुम्हाला शांत झोप देखील लागण्यास मदत होते। आणि तोंडात जास्त दुर्गंधी येत असेल तर तुम्ही हा उपाय ब्रश केल्यानंतर दररोज सकाळी देखील एक वेळेस केला तरी देखील चालेल, म्हणजे तुमची तोंडाची दुर्गंधी देखील यामुळे निघून जाण्यास मदत होणार आहे। व अपचनाचा त्रास आहे, बाकी दुसरे त्रास आहेत तर अशा व्यक्तींनी हा उपाय रात्री झोपताना करा आणि ज्यावेळेस तुम्हाला हे पेय प्यायचे आहे त्याच्या अर्धा तास पहिले तयार करून मग याचा वापर करायचा आहे आणि कोमट करून ठेवलेले हे पेय तुम्हाला तसेच प्यायचे आहे, नंतर पुन्हा गरम करायचे नाही। ज्यावेळेस प्यायचे आहे त्यावेळेस तुम्ही हे गाळून मग हे पाणी पिऊ शकतात। 15 दिवसातच तुमच्या मुखाची दुर्गंधी पूर्णपणे निघून जाण्यास मदत होणार आहे आणि तुम्हाला बाकीचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याकरता तुम्हाला हा उपाय 3 महिने तरी करायचा आहे। याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही तर आपल्याला याचा भरभरून फायदाच होणार आहे। मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल, चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।